बृहन्मुंबई महानगरपालिका तुमच्यासाठी घेऊन आली आहे ऑनलाईन एज्युकेशन सन 2020-2021 साठी. मी तुमची टीचर संपदा सातघरे तुमचं स्वागत करत आहे दादर येथील व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटरमध्ये. स्टँडर्ड 4 सब्जेक्ट इंग्लिश. स्टँडर्ड 4 सब्जेक्ट इंग्लिश. आज इयत्ता 4थी साठी आपण इंग्लिश या विषयाचा अभ्यास करणार आहोत. सो स्टँडर्ड 4 सब्जेक्ट इंग्लिश इयत्ता 4थी आजचा आपला विषय आहे इंग्लिश. आणि पहा आपली डॉल घेऊन आली आहे. आपला सब्जेक्ट आजचा आपला टॉपिक काय आहे बरं? आजचा आपला टॉपिक आहे 4.9 क्लाउड्स. 4.9 क्लाउड्स ही पोएम आज आपण पाहणार आहोत. 4.9 क्लाउड्स आपला टॉपिक आहे. 4.9 क्लाउड्स. Our topic is 4.9 clouds. Our topic is 4.9 clouds. Okay, now this is our poem. I will read this poem. Baga, listen, repeat, read aloud and sing. Listen, repeat, read aloud and sing. ऐका, म्हणा, मोठ्याने वाचा आणि चालीवर म्हणा. Okay, clouds. White sheep on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the wind blows, you walk away slow. White sheep, where do you go? White sheep on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. White sheep, where do you go? White sheep on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. White sheep, where do you go? पहा आपण कविता म्हटली आहे. परत एकदा मी तुमच्यासाठी म्हणते, पुन्हा एकदा ऐका. White sheep on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. White sheep, where do you go? Okay? आपण कविता वाचली बघा. ही कविता जी आहे ती शिप म्हणजे कोण? मेंढ्या. या मेंढ्या कशा असतात बघा बरं. तुम्हाला चित्रात दिसत आहेत मेंढ्या. या मेंढ्यांच्या अंगावर भरपूर लोकर असते. मेंढ्यांचे विविध रंग असतात, पण जास्त करून मेंढ्या पांढऱ्या शुभ्र असतात, व्हाईट रंगाच्या असतात. आणि त्यांच्या अंगावर जी भरपूर लोकर असते ती लोकर काढून आपण त्याचे स्वेटर, शाल अशा प्रकारचे उबदार वस्तू बनवतो. आपण थंडीत जो स्वेटर घालतो, शाल घेतो, ती या मेंढ्यांच्या अंगावरच्या लोकरीपासून बनवलेली असते. पण आता तुम्ही या चित्रातच बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की खाली शेतात असलेल्या मेंढ्या आणि वर वर आकाशात असलेले ढग सारखे वाटतायत ना. मेंढ्यांच्या अंगावर लोकर आहे. मेंढ्यांच्या अंगावर जो आकार आला आहे तसाच आकार आकाशातल्या ढगांचा आहे. These are sheep, व्हाईट शिप तुम्ही पाहत आहात. तुमच्या समोर व्हाईट शिपचं चित्र तुम्हाला मी दाखवलेलं आहे. These are white sheep. ओके. शिप या नावाचं अजून एक वैशिष्ट्य आहे की त्याचं एकवचन आणि अनेकवचन. ओके. एकवचन आणि अनेकवचन दोन्हीमध्ये शिप हा शब्दच वापरतात. त्याला एस लावत नाही. सिंग्युलर अँड प्लुरल. सिंग्युलर म्हणजे एक
एक सिंगल असेल तर शिप आणि मेनी असतील तरी पण शिप. नो शिप्स. ओके. शिप म्हणजे मेंढ्या. मेंढ्या तुम्ही पाहिल्या, पांढऱ्या शुभ्र मेंढ्या पाहिल्या. ओके. दीज आर व्हाईट शिप. And this is a shepherd boy. This is a shepherd boy. Shepherd म्हणजे मेंढ्यांना राखणारा हा गुराखी मुलगा. त्यांना रोज शेतात घेऊन जातो, त्यांना चरायला नेतो, त्यांचं रक्षण करतो, इतर प्राण्यांपासून त्यांना वाचवतो आणि संध्याकाळी पुन्हा त्यांना अगदी सुरक्षितपणे घरी घेऊन येतो. ही इज अ शेफर्ड. ही इज अ शेफर्ड. मेंढ्या राखणारा, मराठीमध्ये आपण म्हणतो मेंढपाळ. मेंढ्या राखणारा मेंढपाळ मुलगा हा शेफर्ड आहे. ओके. आता हा शेफर्ड रोज या मेंढ्यांना बघतो, व्हाईट शिपना रोज तो बघतो. मग जेव्हा आकाशात त्याला पांढरे पांढरे शुभ्र ढग दिसतात तेव्हा त्याच्या मनात कोणते विचार येतात, मनात त्याच्या कोणती कविता तयार होते ते आपण आता पाहूया या कवितेमध्ये. क्लाउड्स या कवितेमध्ये पाहूया. ओके. इज अ शेफर्ड with white sheep and he is thinking about his sheep and clouds and he has made a beautiful poem on these white sheep. Okay, what this boy says, he is lying on the field. He is lying on the field. बघा शेतामध्ये तो झोपला आहे आणि झोपून तो कोणता विचार करतोय बघा, व्हाईट शिप, व्हाईट शिप. आता तो व्हाईट शिप कोणाला बोलतोय, आता त्याच्याजवळ मेंढ्या नाहीये पण त्याला आकाशातले पांढरे शुभ्र ढग दिसत आहेत आणि त्या ढगांना तो व्हाईट शिप बोलत आहे. व्हाईट शिप, व्हाईट शिप. व्हाईट शिप, व्हाईट शिप. व्हाईट शिप, व्हाईट शिप. ऑन अ ब्लू हिल. व्हाईट शिप कुठे आहे, ब्लू हिल, निळ्या डोंगरावर. ब्लू म्हणजे निळा, हिल म्हणजे डोंगर. व्हाईट शिप, व्हाईट शिप ऑन अ ब्लू हिल. व्हाईट शिप, व्हाईट शिप ऑन अ ब्लू हिल. White sheep, white sheep on a blue hill. White sheep on a blue hill. आकाशातले ढग चालत आहेत पहा. Clouds are floating in the sky. When the wind stops, when the wind stops, clouds are floating in the sky. When the wind stops, आकाशात जेव्हा हवा असते तेव्हा ढग हळूहळू आकाशामध्ये वाहत असतात, चालत असतात. आपण पाहतो आकाशातले ढग सतत हलत असतात, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर वाहून जात असतात वाऱ्याबरोबर. When the wind stops, you all stand still. सगळेजण एका ठिकाणी उभे राहता, मग तुम्ही वाहत नाही. जेव्हा वारा नसतो तेव्हा तुम्ही सगळे एका ठिकाणी शांत उभे राहता. You all stand still. You all stand still. You all stand still. When the winds blow, when the winds blow, when the winds blow, जेव्हा वारे जोराने वाहतात तेव्हा ढग सुद्धा
हवेत जोराने वाहत असतात. हवेत असे चालत असतात. When the winds blow, वारा वाहू लागला की ढग एका ठिकाणी थांबतात का? नाही. ते असे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतात. When the winds blow, walk away slow. असे हळू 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 तुम्ही दुसरीकडे एका ठिकाणाहून दुसरीकडे वॉक अवे निघून जात असता, वाहत असता. यू वॉक अवे स्लो. यू वॉक अवे स्लो. When the winds blow, you walk away slow. White sheep, white sheep. क्लाउड्स नाच तो बोललाय व्हाईट शीप. व्हाईट शीप, व्हाईट शीप. वेअर डू यू गो? जाता कुठे तुम्ही? असे वाऱ्यानी जेव्हा इकडे तिकडे वॉक अवे करता तेव्हा तुम्ही कुठे जाता? वेअर डू यू गो? व्हाईट शीप, व्हाईट शीप. When the wind blow, where do you go? ओके, आपण कविता पाहिली. परत एकदा कविता आपण म्हणूया. लिसन, रिपीट, रीड लाऊड अँड सिंग. व्हाईट शिप ऑन अ ब्लू हिल. When the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. White sheep, where do you go? White sheep on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. White sheep, where do you go? बघा चित्रात सुद्धा आपल्याला आकाशातले ढग आणि शिप ऑन द फील्ड दोन्ही सारखेच वाटतायत. व्हाईट व्हाईट व्हाईट. White sheep on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. White sheep, where do you go? पुन्हा एकदा कविता म्हणूया. White sheep on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. White sheep, where do you go? Okay, look at the picture and answer the following questions. Okay, या कवितेचं जे चित्र तुम्हाला दाखवलेलं आहे कविता आणि त्याच्या बाजूला असलेलं जे चित्र आहे म्हणजे कोणतं चित्र आहे? क्लाउड्स. ओके, शेफर्ड, sheep and green field. White clouds, blue sky, shepherd and green field. Okay, where is the boy sleeping? Where is the boy sleeping? Tell me, where is the boy sleeping? The boy is sleeping on the green field. The boy is sleeping on green field. Where is the boy sleeping? The boy is sleeping on green field. The boy is sleeping on green field. What is he looking at? What is he looking at? He's looking at the clouds. What is he looking at? He is looking at the clouds. What is he looking at? He is looking at the clouds. How are the clouds looking like? How are the clouds looking like? How are the clouds looking like? Clouds are looking like white sheep. How are the clouds looking like? Clouds are looking like white sheep. How are the clouds looking like? Clouds
are looking like white sheep. Write rhyming words from the poem. Write rhyming words from the poem. Rhyming words: hill, still, hill, still, blow, slow, go, blow, slow, go, hill, still, blow, slow, go, blow, slow, go. Okay, again we will read questions. Where is the boy sleeping? The boy is sleeping on green field, right? What is he looking at? तो कोणाकडे पाहत आहे? He is looking at the clouds. तो clouds कडे पाहत आहे. He is looking at the clouds. How are the clouds looking like? Clouds कोणासारखे दिसत आहे? Clouds are looking like white sheep. Clouds कोणासारखे दिसत आहे? White sheep म्हणजे पांढऱ्या मेंढीसारखे दिसत आहे. Write rhyming words from the poem. रायमिंग वर्ड आपल्याला लिहायचे आहेत. कोणते? दोन जोड्या आहेत. एका जोडीत 2 शब्द आहेत, एका जोडीत 3 शब्द आहेत. हिल, स्टिल ही पहिली जोडी आहे आणि ब्लो, स्लो, गो ही दुसरी जोडी. ओके. Mention the colors that we see in this poem and tell more natural things of that color. Mention the colors म्हणजे कोणते कलर कवितेत आले आहेत? बघा 3 महत्वाचे कलर आहेत कवितेमध्ये. कोणते कोणते? तर ते कलर आपल्याला सांगायचे आहेत. अँड टेल मोर नॅचरल थिंग्स ऑफ दॅट कलर. आणि त्या रंगाच्या ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्या आपल्याला इथे सांगायच्या आहे. ओके. कोणता कलर आहे? ग्रीन. दुसरा कलर आहे ब्लू आणि तिसरा कलर आहे व्हाईट. ओके. ग्रीन फील्ड आहे. In the poem we can see green field, blue sky and white clouds and ship. Right? White clouds and ship या गोष्टी आपण कवितेत पाहिल्या आहेत. आता याच रंगांच्या दुसऱ्या नैसर्गिक गोष्टी आपल्याला निसर्गात असलेल्या ज्या गोष्टी ज्या ग्रीन कलरच्या आहेत, ब्लू कलरच्या आहेत आणि व्हाईट कलरच्या आहेत त्या आपल्याला सांगायच्या आहेत. कारण बाकीच्या वस्तू ज्या आहेत त्याला आपण देऊ तो रंग असतो. हो की नाही? मग निसर्गातल्या ज्या मूळ कलर ज्यांचे ग्रीन किंवा ब्ल्यू किंवा व्हाईट आहे अशा 3 गोष्टी आपण पाहूया. ग्रीन कलरचं काय काय असतं बघा. लिव्स झाडाची पानं. ओके. पॅरेट ग्रीन कलरचा असतो. अँड गावा म्हणजे पेरू सुद्धा ग्रीन कलरचा असतो. Which natural things are of green color? We have seen 3 natural things that are of green color. Which are they? Leaves, parrot and gawa. Leaves, parrot and gawa are all these three things are of green color. Okay? Now, natural things of blue color. Sky is blue. Sea is also blue. And peacock, मोर पण ब्लू कलरचा असतो. Tell me again the 3 natural things of blue color. Sky, sea and peacock. They are naturally blue. White things. Milk, our teeth and crane. बगळे असतात ना ते. Crane, बघा. Okay? बघा green color 3 things. Leaves, parrot, gawa. Blue color 3 things. Sky, sea, peacock. And white color 3 things. Milk, teeth, crane. Okay? Okay. Now you can see this is also sky and there are clouds in the sky. They are in which shape? They are in elephant shape. They are in which shape? They are in elephant shape. Sometimes in rainy season, we see such elephant shaped black clouds in the
sky. Sometimes in rainy season, we see such elephant-shaped black clouds in the sky. Sometimes in rainy season, we see such elephant-shaped black clouds in the sky. So, we can change our poem and we can sing a poem like this. आता आपण जे व्हाईट शिप बघितलंय. Now we'll say black elephant, black elephant. Okay? Black elephants on the blue hill. When the wind stops, you all stand still. Black elephants on the blue hill. When the wind stops, you all stand still. Black elephants on a blue hill. When the wind stops, you all stand still. Black elephants, black elephants on a blue hill. When the wind stops, you all stand still. When the winds blow, you walk away slow. Black elephants, where do you go? When the winds blow, you walk away slow. Black elephants, where do you go? When the winds blow, you walk away slow. Black elephants, where do you go? When the winds blow, you walk away slow. Black elephants, where do you go? Bye bye, children. Take care. Be safe. Have a nice day.